ना ते नाही आहेत ना जोडीला गोंगाट करायला. पण खाणार काय बघ, फक्त बघ किती चाके, जेवणच नाही त्याचं. आपला हा बोकडाचं मटण आता तयार चाललाय. फोडणीला टाकला झाला, एक 15-20 मिनिटात होईल नाही. अर्धा पाऊस बॉयलर सारखी माणसं असून ती बॉयलर कोंबड्यासारखी पडला का हाड मोडते ना. या मटणात आपली 10 माणसं कशी पण जेवू शकतात. व्हेज असतील त्याने माझ्याकडे या. व्हेज असेल तर तिकडे पण व्हेज रेडी आहे बघा. तर का आता तुम्ही तो प्रश्न विचारला होता आम्हाला काल, त्याचं उत्तर काय आहे? नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हे काय काय घेतलं तुम्ही? हा कांदा परतवलाय, हा खोबरा भाजलाय, कोथिंबीर, आळा आणि लसूण, मटणाला वाटण करते सर्व आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं. सगळं आता मिक्सरला. तू काय करते तिकडे? लसूण, खोबरा आणि इकडे मिक्सरला लावायचं सर्व एकत्र. सगळं आता एकत्र करायचं आणि थोडं पाणी टाकावं लागेल ना आपल्याला. थोडं पाणी टाकायचं. खोबरा, आला, लसूण आणि कांदा भाजला, कोथिंबीर अशी हे वाटणमध्ये टाकली. आपल्या मटणासाठी ना. मग हे मटणासाठी वाटण आपला फ्राय साठी असेल आणि आपल्या ग्रेव्ही साठी. ग्रेव्हीचं आणि फ्रायचं वाटण टाकायचं. त्याचा ग्रेव्ही बनवते ना, त्याला थोडं वाटण लावते आणि जराशी मीठ भजल ना त्याला. मग ही ग्रेव्ही साठी आहे का? हे ना, हे आपला फ्राय करते. फ्राय मध्ये आपलं जरासं वाटण टाकलं आणि लाल मसाला टाकला ना. 2 चमचे वाटण टाकला आणि तिखट लाल टाकला, हळद थोडीशी, हे मीठ ना. हा मीठ बारीक. ते असे फ्राय करण्यासाठी आपण एक घेतो. आपलं एकदम झटपट होणार. म्हणजे वाटप तयार असला की झटपट होतो. वाटप साठी टाइम लागतं ना. असं वाटप करून ठेवायचं फ्रीज मध्ये. आता एक 5 मिनिटं जरासं मीठ लागेल ना त्याला. म्हणजे ठेवायचं का 5 मिनिट आपल्याला? मग झाकून ठेवणार आहे का असंच ठेवणार आपण? नाही, आता जरासं ठेवते असं झाकून. नंतर मग परत कांदा, आपण जो कांदा टाकला तो पहिला थोडा परतवलाय वाटतं ना. परतवला वाटणसाठी कांदा घेतला तो ना. जास्तच परतवला तो, मग आता कमी लागेल ना परतवाला. तेल, हा तेल टाकलं. तर लसूण, आपण लसूण टाकलं थोडं बारीक. परत आपण हळद टाकली, थोडा मसाला टाकला, 2 चमचे मसाला टाकला ना. 3 चमचे. आपला आता दालचिनी आणि दालचिनीचा पाला, तेजपत्ता आज तुम्ही हसत नाही. नाही ना ते नाही आहेत ना जोडीला गोंगाट करायला. आज एक माणूस कमी आहे आपला. थोडं वाटून टाकलं ना, तेच परत 3-4 चमचे टाकलेत ना. आपला हा बोकडाचं मटण आता तयार चाललाय. फोडणीला टाकला झाला, एक 15-20 मिनिटात होईल नाही. अर्धा पाऊस एकदम लाल लाल झालंय त्याचा. झणझणीत मटण तयार. हे आता आपल्याला खाण्यासाठी बोकडाचं मटण बनवलंय ना, तर आता आपण स्टाईल मध्ये खायचा. झणझणीत आपण हा चिकन मटण ठेवलंय ना, वाटण लावून फ्राय मटण आता फ्राय करते. बॉयलर खाल्ल्याच्या नंतर माणूस ती बॉयलरच चालले पाहिजे ना. बॉयलर सारखी होतो आपण. बॉयलर सारखी माणसं असून ती बॉयलर कोंबड्यासारखी पडला का हाड मोडते ना. पण हल्ली माणूस जास्त ते स्वस्त, तिथं मस्त ना स्वस्त बोलतात ना. चिकन स्वस्त पडते ना, मटण आपल्याला महागच पडते ना. त्याच्यामुळे ते आपलं जास्त नुकसान होतं शरीराचं. उठतात परवडते आपल्याला चिकन नाही. कधीतरी खाणारा माणसाला चिकनच परवडणार नाही, मटण कुठं परवडणार.
हे आता आपला फ्राय मटण चाललाय. असं लसणाच्या बाजूला टाकता का आपण? नाही आपण असं टाकायचं, लसणावर पण टाकायचं. आता तो मिक्स होईल नंतर सगळा. आता फ्राय मटण फक्त काय उभाला टाकायचं होईल ते लगेच. इकडे आपला फ्राय मटन, इकडे आपला ग्रेव्ही मटन. हे आता सगळे हा मटण बोकडाचं मटण फ्राय केलंय तर खायला आहे सगळे सगळे म्हणून एक एक पुडी खावायची. बरोबर आहे. फ्राय केलेलं मटण आणि हा आपला रस्सा केलेला मटण. कशी पण आपण जरी एक एक पुडी खाली ना तरी 7-8 माणसं जेवू शकतात. 7-8 माणसं जेवू 10 माणसं जेवू शकतात एवढे मटण. हो. 1 किलो मटण. चला पहिलीच्या 7-8 कमेंट करणारी लवकर आहे आमच्याकडे जेवायला. मावशीच्या आता जेवण. पण जर मन लावून केली तर तिला माझे काका नाही आहेत घरी. बोल, काका गेले पोपटीचं सामान आणायला. पोपटीचं सामान आणायला आपले काका गेलेत म्हणून ते उदास इकडे उभे आहेत बघा. हा, म्हणून हसत नाही. आपण हसत नाही ते. आणि मम्मी तर आपली व्हेजिटेरियन आहे. हा, माझी तर भाजी रेडी झालेली आहे वाटाण्याची. आता हा आपला वाटण आपण फ्रीज मध्ये ठेवणार आहे. हो आता वाटण फ्रीज मध्ये ठेवते आणि नंतर परत आता पोपटीला वाटण बनवते. पोपटीसाठी वाटण. काय वाटण? मग पोपटीला अजून याच्यात एक पोपटीला 2-3 नारळ फोडायला पाहिजे. लसूण, कांदा, खोबरा सगळं वेगळं वाटण आहे. म्हणजे ह्याच्यानंतर पोपटी रेसिपी येणार आहे आपल्याला. हा, याच्यानंतर पोपटी. अलिबागची स्पेशालिटी म्हणजे पोपटी. पोपटी जाम. आता काय करते मी सर पोपटे लावले तिकडं. या म्हटलं आपली 10 माणसं कशी पण जेवू शकतात. हो आता खाऊन बघते. जेवताना खाऊया ना आपण. ना आता खा. आता बघ टाकून बघते. जरा याला आपण जरा थंड होऊ द्या. आता आपलं मीठ, मीठ टाकलं तसं. आपलं जाड मीठ टाकलंय ना. हा जाड मीठ. आपल्याला मटण रसा बनवायचा नसेल आणि समजा तुमच्याकडे वाटप कमी असेल तर तुम्ही असं भाजीसारखं असं साधं बनवू शकता तव्यावर आणि एकदम छान होतं. एकदम टेस्टी पण लागतो. फक्त जरा थोडी लसूण जास्त वापरायला लागते. म्हणजे टोपर पण बनवायची गरज नाही. हे आपले एक फोड घेतलं ना लोणच्यासारखं तोंडाला लावायला तरी पण त्याची टेस्ट वाढते आणि तुम्ही एकदम भरपूर जेवणार असं. जसं मी घेतलंय बघा. आता हे मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. जेवताना तर खायचं तर आपल्याला असंच पण टेस्ट करूया आपण. मावशी ऐकत नाही. एक दिलं बघा मला. तुम्ही येता का खायला आमच्याबरोबर? तोंडाला पाणी सुटलं असेल. माझ्या सुटल्या, तुमच्या पण सुटला जातील. सांगा मला कमेंट मध्ये. पप्पूच्या तोंडाला पाणी सुटलं. आता कमेंट मध्ये काय म्हणतील सांग. पप्पू तुझी मज्जा आहे. येतं का बोकडाचं मटण खायला? तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो. कारण टेस्टिंगचं काम मी घेतलंय ना. टेस्टिंगचं काम त्या ह्याला दिलाय आणि अजून लागलं तर संपवून टाक. आणि खास पप्पूसाठी बनवलंय मावशीने फ्राय. कसं झालंय? एकदम भारी झालंय. सर्व एरियातले रत्नागिरी असो किंवा अलिबाग असो आपण वेगवेगळी रेसिपी बघायची, त्यांची स्टाईल बघायची कसे आणि बनवतात कसं बनवायचं बनवून आणि बघायचं. त्याची टेस्ट टेस्ट बघायची. एकदम भारी लागते. कशी दिली तुम्ही बोरा? 5 रुपयाचा एक पेला. जेवायला चल घरात. हा कोण? याला बघितलं ना आपण. नाही, हा कोण हो? हा घरातला पाहुणा. हा दुर्वेश. घरातला पाहुणा दुर्वेश गावडे माझा मुलगा बारका. पण खाणार काय बघ. फक्त बघ किती चाके. जेवणच नाही त्याचं. तुझ्या राईस प्लेट मध्ये काय खास आहे? बटाट्याची भाजी, लिंबूचा लोणचा ना आणि पापड आणि भात. इकडे आपले राईस प्लेट एकदम रेडी आहे. कोणाकोणाला जेवायला यायचं सांगा. कोणला पाहिजे ते या. व्हेज असतील त्याने माझ्याकडे या. व्हेज असेल तर तिकडे पण व्हेज रेडी आहे बघा. किती पदार्थ आहेत. नाही या उरवाची. मस्त आहेत ना. काढल्या आले. तर का आता तुम्ही जो प्रश्न विचारला होता आम्हाला काल, त्याचं उत्तर काय आहे? उत्तर तुम्हाला सांगतो. दोन्ही प्रकारे पद्धतीने सांगतो. एखादी व्यक्ती बोलते खाली पडला, एखादी व्यक्ती बोलते वरतीच राहिला. पण मेन म्हणजे कोंबड्याचं अंड घालत नाही. हा, हाच उत्तर. खाली कुठं पडेल म्हणजे कोंबडा अंडाच देत नाही ना. हा त्याचं उत्तर आहे. बरोबर. म्हणजे
म्हणजे अंडाच नाही तो खाली कसा पडेल. कोंबडा अंडाच देत नाही. म्हणजे काय अंडा आहे पण अंडा कोंबडाच घालत कोंबडा अंडाच घालत त्याच्यावर संबंधच येत नाही ना. खाली पडायचा. खाली पण परत नाही ना वरती पण राहत नाही. बरोबर आहे ना. पण काय कोंबडाच अंडा देत नाही. लोक पण काय लोक काय सांगतात नाही खाली पडला नाही फलीवर राहिला असेल. मीच बोलली ना खाली पडला असेल. खालीवरच राहिला असेल.